सकाळी 10 वाजताच ते तिघेजण मला भेटण्यासाठी आलेले होते. मी त्यांना माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं. त्या तिघांमध्ये एक स्त्री होती आणि 2 पुरुष होते. त्यातला एक मुलगा साधारणतः 25ला वाटत होता आणि दुसरा जो होता तो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा वाटत होता. आणि त्या तिघांकडे बघून माझ्या लक्षात आलेलं होतं की ती स्त्री त्या 2 मुलांची आईच असावी. मी त्यांना माझ्या टेबलच्या समोरच्या खुर्च्यांवर बसायचा इशारा केला. तसे ते तिघेजण समोरच्या खुर्च्यांवर बसले. मी त्यांना पाणी दिलं आणि ते पाणी पित असताना मी त्यांचं व्यवस्थित निरीक्षण करायला लागलो. पेहरावावरून ते तिघेजण एखाद्या चांगल्या कुटुंबातले वाटत होते, पण त्या तिघांच्या चेहऱ्यावर पण भीती मात्र एकदम स्पष्ट दिसत होती. आणि त्यावरूनच माझ्या लक्षात आलं की नक्कीच यांच्याबरोबर काहीतरी वाईट घडलेलं होतं आणि मला आता तेच जाणून घ्यायचं होतं. त्या 2 मुलांमधला जो मोठा मुलगा होता त्याच्या डोक्याला काहीतरी लागलेलं होतं आणि तिथं त्याने बँडेज केलेलं होतं. आता त्यांचं पाणी वगैरे प्यायचं झाल्यानंतर मीच त्या तिघांना विचारणा केली, बोला, मी तुम्हाला काय मदत करू? तसं त्या बाईनं त्या 2 मुलांकडे बघितलं आणि ती मला सांगायला लागली, नमस्कार सर, माझं नाव अनिता. त्यानंतर तिनं आपल्या दोन्ही मुलांकडे इशारा करत मला सांगितलं की ही माझी 2 मुलं आहेत. यातला जो मोठा आहे तो निशांत आणि छोटा जो आहे तो नचिकेत. त्यानंतर ती पुन्हा शांत बसली. तसं मी त्या बाईला पुन्हा विचारलं, मॅडम, आता मला सांगा तुमचा प्रॉब्लेम काय? तसं तिनं पुन्हा एकदा एक मोठा श्वास घेतला आणि ती मला सांगायला लागली, सर, आमच्या घरामध्ये आम्ही तिघेच राहतो. माझे मिस्टर 2 वर्षापूर्वीच गेले. ते एक मोठे अधिकारी होते. ते गेल्यानंतर माझ्या दोन्ही मुलांचा सांभाळ आता मीच करते. घरात कुठल्याही गोष्टीची कमी नाही. ते जरी गेले असले तरी त्यांनी आमच्यासाठी भरपूर सेव्हिंग करून ठेवलेलं होतं. मुंबईमध्ये आमची 2 घरं आहेत. त्यातलं एक घर आत्ताच मागच्या महिन्यात आम्ही विकत घेतलेलं आहे. मोठा मुलगा IT इंजिनियर आहे आणि छोटा अजून शिकतोय. घरात कुठल्याही गोष्टीची कमी नाही. पण गेल्या काही दिवसांपासून आमच्या घरामध्ये खूपच विचित्र घटना घडायला लागल्या आणि आम्हाला कळतच नाही की हे सगळं आमच्याबरोबर का घडतंय. म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय. तसं मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, आता ज्या काही तुमच्याबरोबर विचित्र घटना घडलेल्या आहेत त्या मला एकदम सुरुवातीपासून आणि व्यवस्थितपणे सांगा. तसं ती बाई मला पुन्हा सांगायला लागली, सर, साधारणतः 1 महिन्यापूर्वीच आम्ही मुंबईमध्ये एक नवीन आलिशान फ्लॅट घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट झालो. चांगला प्रशस्त 2 BHK फ्लॅट आहे तो आणि व्यवस्थित किमतीत पण मिळाला म्हणून आम्ही तो लगेच घेऊन टाकला. पण आता त्या घरात गेल्यापासून आमच्या तिघांबरोबर पण थोड्याशा विचित्र गोष्टी घडायला लागल्या. पहिल्यांदा आम्ही त्या विचित्र गोष्टींकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली, पण हळूहळू त्या घटना वाढतच गेल्या. आणि जर त्या घटना एकाबरोबर घडत असतील तर आपण त्याला भास म्हणू शकतो, पण आमच्या तिघांना पण वेगवेगळे आणि विचित्र अनुभव आले. त्यामुळं पुन्हा आमच्या लक्षात आलं की हे काहीतरी वेगळंच आहे. सुरुवातीला मी माझ्या छोट्या मुलाविषयी सांगते. हा माझा छोटा मुलगा नचिकेत. तो आता कॉलेजला आहे, पण त्याला गेमिंगची खूप आवड आहे. कॉलेजवरून आलो की तो त्याच्या रूममध्ये बसून ऑनलाईन गेम खेळत असतो आणि त्यावेळी त्याचे सुपर चॅट चालू असतात. आता एक दिवशी तो असाच गेम खेळत खेळत सुपर चॅट करत होता आणि त्या सुपर चॅटमध्ये त्याचे जे फ्रेंड होते ते वेब कॅमद्वारे त्याला बघू शकत होते. आणि एक दिवशी त्याच्या सुपर चॅटमध्ये एक विचित्र मेसेज आला आणि त्या मेसेजमध्ये एक व्यक्ती नचिकेतला म्हणत होती की तुझ्या बेडच्या पाठीमागं कुणीतरी उभं आहे. तसं नचिकेतनं बेडच्या मागं झटकन वळून बघितलं, पण तिथं कुणीच नव्हतं. आता एकाच व्यक्तीचा मेसेज असल्यामुळं नचिकेतनं त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण हळूहळू त्याच्या सुपर चॅटमध्ये असे बरेचसे मेसेज आले आणि त्या सुपर चॅटमध्ये प्रत्येक व्यक्ती नचिकेतला एकच गोष्ट सांगत होता की तुझ्या बेडच्या मागं एक विचित्र आकृती उभी आहे. नचिकेतनं पुन्हा एकदा मागं वळून बघून खात्री केली, पण त्याच्या मागं कुणीच नव्हतं. त्यावेळी नचिकेतला त्याच्या एका मित्राने एक स्क्रीनशॉट काढून पाठवला आणि त्या स्क्रीनशॉटमध्ये खरंच नचिकेतच्या पाठीमागं एक विचित्र आकृती उभी असलेली दिसते. व्यवस्थित बघितलं तर एवढंच लक्षात येतं की तो एखादा मनुष्य असावा, पण ती आकृती एकदम धूसर दिसते. असं म्हणून अनिताबाईंनी त्यांच्या मोबाईलमधला एक फोटो मला दाखवला आणि खरंच त्या फोटोमध्ये नचिकेतच्या बेडच्या पाठीमागं कुणीतरी उभं असलेलं एकदम स्पष्ट दिसत होतं. त्यानंतर अनिताबाई पुन्हा सांगायला लागल्या, हा अनुभव झाला नचिकेतच्या बाबतीत. आणि त्यानंतर पण नचिकेतला बऱ्याच वेळा त्याच्या रूममध्ये काहीतरी विचित्र जाणवत होतं. जसा की तो रात्री झोपला की कुणीतरी त्याच्या रूममधले ड्रॉवर उघडायचं. त्याच्या बेडच्या खाली पण त्याला कुजबूज जाणवायची. अचानकच त्याला रूममध्ये कुणीतरी फिरल्यासारखं जाणवायचं. कधीकधी मी त्याला हाक मारलेली जरी नसली तरी त्याला मी हाक मारल्यासारखं जाणवायचं. अशा बऱ्याचशा गोष्टी नचिकेतच्या बाबतीत घडल्या. त्यानंतर निशांतच्या बाबतीत पण काही विचित्र गोष्टी घडल्या, त्या मी तुम्हाला सांगते. निशांतला जिमची खूपच आवड होती
पण आता या नवीन ठिकाणी आल्यामुळं त्याला जिमला जाता येत नव्हतं. म्हणून त्याने स्वतःच्या खोलीमध्ये एक छोटंसं जिमचं किट ऑनलाईन मागवलेलं होतं. आणि तो सकाळी उठला की तो त्याच्या रूममध्ये थोडासा वर्कआउट करायचा. आणि एक दिवशी तो वर्कआउट करत असताना त्याला त्याच्या रूमच्या आरशामध्ये त्याच्या मागं कुणीतरी उभं असलेलं दिसलं. तसं तो दचकला, पण क्षणातच त्यानं स्वतःला सावरलं आणि स्वतःच्या मनाची समजूत घातली की कदाचित त्याला भास झाला असेल आणि तो पुन्हा वर्कआउट करायला लागला. पण त्या दिवशी त्याला बऱ्याच वेळा खूप साऱ्या विचित्र गोष्टी जाणवल्या. जसं की त्याच्या बाजूला ठेवलेले डंबेल्स अचानकच त्याच्यापासून लांब जात होते. तो व्यायाम करताना कुणीतरी मुद्दामून त्याला ढकलायचा प्रयत्न करत होतं आणि त्याच धक्काबुक्कीत त्याच्या डोक्याला पण दुखापत झालेली. त्यानंतर निशांतला पण सारखं त्याच्या रूममध्ये कुणीतरी फिरतंय असं जाणवायचं. आणि सर, माझ्या बाबतीत पण तेच घडलं. या घरात आल्यानंतर एक 4-5 दिवस व्यवस्थित गेले, पण त्यानंतर मात्र मला किचनमध्ये स्वयंपाक करताना माझ्या पाठीमागं कुणीतरी आहे असं जाणवलं. मला वाटलं की माझी मुलंच असतील, म्हणून मी 1-2 वेळा दचकून मागं बघितलं, पण ते दोघे पण त्यांच्या रूममध्ये होते. मी जाऊन खात्री केली, पण ते रूममधून बाहेर आलेलेच नव्हते. पहिल्या वेळी मला पण वाटलं की मला भास झाला असेल, पण असं बऱ्याच वेळा झालं. मी किचनमध्ये काम करत असताना अचानक फ्रीजचा दरवाजा उघडला जायचा. अचानकच किचनमधली एखादी वस्तू किचन कट्ट्यावरून खाली पडायची. या सगळ्या गोष्टी खूपच विचित्र होत्या. पण परवा जे काही घडलं त्यानंतर मात्र आता आमची त्या घरामध्ये पाऊल टाकण्याची सुद्धा हिंमत होत नाही, असं म्हणून अनिताबाई थांबल्या. तसं मी अनिताबाईंना म्हणालो, परवा दिवशी काय झालं ते मला एकदम स्पष्टपणे सांगा. तसं अनिताबाई पुन्हा सांगायला लागल्या. त्या म्हणाल्या, सर, परवा दिवशी आम्ही तिघेजण जेवण करण्यासाठी बाहेर गेलेलो होतो आणि साधारणतः रात्री 10:30 वाजता आम्ही आमच्या घरी परत आलो आणि आम्ही आमच्या फ्लॅटचा दरवाजा उघडून हॉलमध्ये गेलो. त्यावेळी हॉलमधली लाईट ऑफ होती. आम्ही जशी लाईट ऑन केली तसं आम्हाला दिसलं की आमच्या हॉलच्या सोफ्यावर एक भयानक आकृती बसलेली होती आणि त्या दिवशी ती आकृती एकाच वेळी आमच्या तिघांच्या पण समोर आलेली होती. आम्ही तिघेजण खूपच दचकलो. आम्ही एवढे घाबरलो होतो की आमचं घरातून बाहेर निघून जायचं सुद्धा धाडस होत नव्हतं. आम्ही एकदम शॉक झाल्यासारखे त्या आकृतीकडे बघत होतो. अचानक ती आकृती सोफ्यावरून उठली आणि पुन्हा बाल्कनीकडे गेली. तसं आम्ही तिघेजण हळूहळू त्या आकृतीच्या मागं त्या बाल्कनीकडे गेलो. त्यानंतर ती आकृती बाल्कनीवर चढली आणि तिथून त्यानं खाली उडी टाकली. तसं मी जोरानं किंचाळले. मी खूपच घाबरले होते आणि मला कळलं होतं की माझ्या घरात कुठल्या तरी वाईट शक्तीचं वास्तव्य आहे. आणि त्याच रात्री मी माझ्या मुलांना घेऊन पुन्हा माझ्या जुन्या घरी शिफ्ट झाले. आता तुम्हीच सांगा सर, मी काय करू? ते घर घेण्यासाठी मी माझ्या आयुष्याची सगळी मेहनत पणाला लावलेली. ते घर मी असं तरी कसं सोडू? आता वंदनाबाईंचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर मी पुन्हा वंदनाबाईंना म्हणालो, हे बघा वंदना मॅडम, आता हे नेमकं काय हे मला तुमच्या घरी आल्याशिवाय कळणार नाही. मी एक काम करतो, मी उद्या तुमच्या घरी येतो आणि आपण त्याचं सगळे इन्व्हेस्टिगेशन करू आणि त्यानंतरच आपण मार्ग काढूया. तुम्ही एक काम करा, तुमचा पत्ता देऊन तुम्ही तुमच्या घरी परत जा. उद्या मी तुमच्या घरी येतो. त्यानंतर वंदनाबाई त्यांचा पत्ता देऊन पुन्हा त्यांच्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मुंबईला जायला निघालो. माझ्यासोबत मदतीसाठी मी माझा सहकारी कुणाल याला पण घेतलेलं होतं. साधारणतः दुपारी 11-11:30 वाजेपर्यंत वंदनाबाईंनी दिलेल्या पत्त्यानुसार आम्ही त्यांच्या घरी जाऊन पोचलो. आम्ही येणार असल्याची माहिती आम्ही आधीच दिल्यामुळं ते तिघेजण आमची वाटच बघत बसलेले होते. ते पण सकाळीच तिथं आलेले होते, कारण 2 दिवसापूर्वी त्यांच्या घरात जी भयानक घटना त्यांनी बघितली होती त्यानंतर ते आता तिथं राहत नव्हते. आणि आता आम्ही आल्यानंतर आम्ही सगळेजण वंदनाबाईंच्या 13व्या मजल्यावर असणाऱ्या त्या फ्लॅटच्या दरवाजासमोर लिफ्टने जाऊन उभा राहिलो. वंदनाबाई आणि तिची दोन्ही मुलं त्या घरामध्ये जायलाच नको म्हणत होती, पण मी त्यांना आश्वासन दिलं की तुम्ही आता माझ्यासोबत आहात, त्यामुळं काळजी करू नका, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, फक्त माझ्या मागे या. मी त्यांना असं आश्वासन दिलं आणि ते पुन्हा त्यांच्या घरामध्ये यायला तयार झाले. मी आता वंदनाबाईच्या हातातून त्या फ्लॅटची किल्ली घेतली आणि तो दरवाजा उघडला. आणि जसं मी माझं पहिलं पाऊल त्या घरामध्ये टाकलं तसं माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि घरात एंट्री केल्या माझ्या लक्षात आलं की नक्कीच या घरामध्ये एका वाईट शक्तीचं वास्तव्य होतं, कारण माझं शरीर मला तसा इशारा देत होतं. हॉलमध्ये गेल्यावर मी लाईटची स्विच चापसायला लागलो आणि घरातल्या सगळ्या लाईट्स ऑन केल्या. त्यानंतर मी बाकीच्या सगळ्यांना घरामध्ये यायला सांगितलं. तसे कुणाल आणि वंदनाबाईंची सगळी फॅमिली घरामध्ये आली. मी पुन्हा घराचा दरवाजा लावून घेतला आणि मी माझी बॅग हॉलमधल्या टेबलवर ठेवून मी सगळ्या घराची एकदम व्यवस्थितपणे पाहणी करायला लागलो. एक 10 मिनटं सगळ्या घराची पाहणी केल्यानंतर मी कुणालला म्हणालो, कुणाल,
आता आपल्यासोबत आणलेलं सगळं सामान बाहेर काढ आणि प्रत्येक रूममध्ये इन्फ्रारेड कॅमेरे बसव, प्रत्येक दरवाजावर मोशन सेन्सर बसव आणि EMF डिटेक्टर घेऊन तू माझ्याजवळ ये. कारण या घरामध्ये आता कुठं जरी हालचाल झाली तर ती आपल्या नजरेतून चुकली नाही पाहिजे. 10-15 मिनिटांमध्येच कुणालने सगळा सेटअप लावला. आता हा सगळा सेटअप लावल्यानंतर त्याने EMF डिटेक्टर तयार करून तो माझ्या हातामध्ये दिला आणि त्याची स्क्रीन त्यानं स्वतःच्या हातामध्ये पकडली. त्यानंतर आम्ही हळूहळू प्रत्येक रूममध्ये ये जा करायला लागलो. त्यावेळी आम्हाला त्या घरामध्ये थोड्याफार इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी जाणवतच होत्या, कारण त्या घरामध्येच कुठंतरी त्या वाईट शक्तीचं अस्तित्व होतं. पण ती शक्ती आता नेमकी कुठं होती किंवा कुठल्या रूममध्ये होती हे आम्हाला माहीत नव्हतं. त्यानंतर आम्ही सगळ्या रूम, टॉयलेट आणि बाथरूम पण चेक केले, पण आम्हाला एकदमच थोड्या प्रमाणामध्ये EMF फ्रिक्वेन्सीज दिसत होते. पण जसं आम्ही त्या बिल्डिंगच्या बाल्कनीमध्ये गेलो तसं मात्र EMF फ्रिक्वेन्सी अचानक वाढल्या. तसं माझ्या लक्षात आलं की ते जे काय होतं ते त्या बाल्कनीमध्ये होतं. आणि जसं आम्ही त्या बाल्कनीमध्ये गेलो तसं अचानक EMF फ्रिक्वेन्सी हळूच कमी झाल्या आणि पुन्हा बाल्कनीतून हॉलकडे जाणारा जो दरवाजा होता तिथले मोशन सेन्सर ॲक्टिवेट झाले. म्हणजे ती शक्ती आता बाल्कनीमधून हॉलमध्ये गेलेली होती. तसं आम्ही त्या शक्तीला फॉलो करत करत पुन्हा हॉलमध्ये आलो. ती शक्ती आता सगळ्या रूममध्ये आळीपाळीने येरजाऱ्या घालत होती आणि ते सगळं आम्हाला त्या मोशन सेन्सर्सद्वारे कळत होतं. त्यानंतर मी हॉलमध्ये ठेवलेल्या त्या टेबलच्या बाजूला 4 खुर्च्या मांडल्या आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बसलो. त्यानंतर मी अनिता मॅडमला घरातल्या सगळ्या लाईट्स ऑफ करायला सांगितल्या. तसं त्यांनी सगळ्या लाईट्स ऑफ केल्या. आम्ही सगळेजण आता एकत्र एकाच टेबलाभोवती बसलेलो होतो. मी सगळ्यांना आता एकदम शांत राहण्याचा इशारा केला आणि मी पुन्हा मोठ्या आवाजामध्ये विचारले, कोण आहेस तू आणि इथं कशासाठी आलायस? तसं हळूच त्या अंधारामध्ये आम्हाला कसली तरी कुजबूज जाणवली. अचानक आमच्या सगळ्यांची कान किर्र झाली. प्रत्येकाच्या कानाभोवती कुणीतरी कुजबुजतंय असं आम्हाला जाणवायला लागले. आणि अचानक आमच्या ट्रान्सलेटरच्या स्क्रीनवर बऱ्याचशा फ्रिक्वेन्सीज आल्या आणि त्या ट्रान्सलेटरनं त्याचं ट्रान्सलेशन एका शब्दामध्ये तयार केलं आणि त्यावर वाक्य तयार झालं, मी मंदार आहे, हे माझं घर आहे आणि या घरातून तुम्ही सगळेजण निघून जा. तसं माझ्या लक्षात आलं की या घरामध्ये जो आत्मा आहे तो मंदार नावाच्या माणसाचा आहे आणि त्याचा नक्कीच या घराशी काहीतरी संबंध पण असणार आहे. तसं मी पुन्हा मोठ्या आवाजामध्ये विचारलं, मंदार, तुझा मृत्यू कधी झाला? तसं पुन्हा माझ्या ट्रान्सलेटरच्या स्क्रीनवर वाक्य तयार झालं, 2 वर्षापूर्वी या बिल्डिंगच्या गॅलरीमधून उडी टाकून मी आत्महत्या केलेली होती. तसं मी पुन्हा मंदारला म्हणालो, मंदार, हे बघ, तू आता या नश्वर जगातून निघून गेलेला आहेस, पण तुझा आत्मा उगीचच या ठिकाणी अडकून पडलेला आहे आणि हे तुझ्यासाठी पण चांगलं नाही. तू मनातल्या सगळ्या इच्छांचा त्याग कर आणि मुक्ती प्राप्त कर, त्याने तुझ्या आत्म्याला पण गती मिळेल. तसं पुन्हा एकदा ट्रान्सलेटरवर वाक्य तयार झालं, मी जाणार नाही. तसं मी माझ्या खिशातलं एक छोटंसं पुस्तक काढलं आणि ते पुस्तक मी माझ्या हातामध्ये घेऊन मी जोरजोराने त्या पुस्तकातले काही मंत्र उच्चारायला लागलो आणि ते सगळं मंत्र उच्चारल्यानंतर मी मंदाराला आदेश दिला. मी म्हणालो, मंदार, परमेश्वराच्या नावानं मी तुला आदेश देतो की तू या घरातून आणि या जगातून निघून जा. उगीच निर्दोष लोकांना त्रास देऊ नकोस. आता तुझं या जगामध्ये काहीही नाही, तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळू दे. असं म्हणून मी पुन्हा मोठमोठ्याने ते मंत्र म्हणायला लागलो आणि माझ्या पाठोपाठ घरातले सगळे लोक पण तेच मंत्र म्हणायला लागले. त्यानंतर अचानक घरातलं वातावरण एकदम बदललं. आमच्या आसपास घोंघावणारा आवाज एवढा वाढला होता की आम्हाला कानठिळ्या बसायला लागले. आम्ही सगळ्यांनी आमचे दोन्ही हात आमच्या दोन्ही कानांवर ठेवले. पण एक 5 मिनिटं हे सगळं चाललं आणि अचानक सगळं शांत झालं. घरातल्या सगळ्या लाईट्स ऑन केल्यानंतर मी पुन्हा EMF डिटेक्टर घेऊन त्या घरातल्या सगळ्या खोल्यांमध्ये फिरलो आणि बाल्कनीमध्ये पण जाऊन आलो. पण आत्ता मात्र त्या घरांमध्ये एकदमच निग्लिजिबल म्हणजे 0% इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड दिसत होत्या. याचा अर्थ हाच होता की ती शक्ती आता त्या घरातून निघून गेलेली होती. तसं मी वंदनाबाईंना सांगितलं की तुमच्या घरातली ती वाईट शक्ती आता निघून गेलेली. कदाचित तुम्ही फ्लॅट घ्यायच्या आधी तो फ्लॅट त्या मंदार नावाच्या माणसाचा असेल आणि त्याचा मृत्यू झाल्यावर पण त्याचा आत्मा इथेच राहत असेल. पण आता तो इथून निघून गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि बिनधास्तपणे इथं राहा. पण मला त्या तिघांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती, कारण त्यांना माझ्या बोलण्याचा अजून पण विश्वास पटत नव्हता. तसं मी त्यांना विश्वास देत म्हणालो, हे बघा, आता एवढे दिवस तुम्ही इथं राहिलाच होता. मी म्हणतोय म्हणून 1-2 दिवस इथं राहा. तुम्हाला जर सगळं व्यवस्थित वाटलं तरच इथं राहा, नाहीतर पुन्हा तुमच्या जुन्या घरी निघून जा. असं सांगून मी पुन्हा वंदनाबाईंचा निरोप घेऊन त्या घरातून बाहेर पडलो.
पण एक 15 दिवसांनी वंदनाबाईंचा मला फोन आला आणि त्या खूपच खुश दिसत होत्या. त्यांनी माझे आभार मानले आणि त्या मला म्हणाल्या, सर, तुमच्यामुळे आमचं घर आम्हाला परत मिळालं. आता आम्हाला घरामध्ये कोणताही विचित्र अनुभव येत नाही. असं सांगून त्यांनी फोन ठेवला. त्यावेळी एक समाधानाचं हास्य माझ्या पण चेहऱ्यावर होतं.